सोयाबीन के रेट बड़े प्रमाण में गिर चुके हैं और किसान एक बार फिर आर्थिक परेशानी भी आने वाले हैं। आने वाले 20 दिनों में सोयाबीन फसल कृषि उपज मंडी में बिक्री के लिए किसान लाने वाला है। इसका जायजा एनबीसी न्यूज द्वारा लिया गया। सरकार के विरोध में किसान का आक्रोश दिखा। हिंगनघाट कृषि उपज मंडी राज्य की अग्रण्य कृषि मंडी है। यहाँ अनेक राज्य के किसान, राज्य के अन्य जिले के और परिसर के किसान अपना कृषि माल बिक्री के लिए लाते हैं। कृषि उपज मंडी में एनबीसी न्यूज द्वारा किसानों से और व्यापारियों से संवाद किया गया। सोयाबीन के रेट के बारे में जानकारी दी गई। अभी के और आने वाले सोयाबीन के रेट क्या रहेंगे, ये जानकारी ली गई है। हिंगनघाट येथील कृषि उत्पन्न बाजार समिति, हिंगनघाट की कृषि उत्पन्न बाजार समिति अग्रण्य अशी कृषि उत्पन्न बाजार समिति है। या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे परिसरातले राज्यातील आणि इतर जिल्ह्यातील जे शेतकरी मोठ्या प्रमाणात कृषी माल विकायला आणतात। हिंगण येत्या काही दिवसात सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात रेट जे आहे पडले आहे। मोठ्या प्रमाणात सोयाबीनच्या रेटची रेट पाहिजे होते तसे जे रेट शेतकऱ्यांना भेटत नाही आहे। आपण त्या रेटच्या संदर्भात शेतकऱ्यांना विचारणार आहोत, व्यापाऱ्यांना विचारणार आहोत। आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाऊया, त्यांचं काय म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं शेतकऱ्यांचं। जे सोयाबीन आहे येत्या 20 दिवसात जे आहे नवीन सोयाबीन पण येणार आहे, त्या संदर्भात आपण रेटच्या संदर्भात माहिती घेणार आहोत। शेतकऱ्यांचं व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे त्या संदर्भात माहिती घेऊया। त्याला आपण जाऊया आता कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट येथे शेतकऱ्याची संवाद साधूया। शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे ते विचारूया। कृषी सोयाबीनचे रेट जे आहे अचानक मोठ्या प्रमाणात ढासळलेले आहे। जे केंद्र सरकारच्या ज्या योजना पॉलिसीज होत्या त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात जे आहे सोयाबीनचे रेट जे आहे कमी झालेले आहे। त्या संदर्भात शेतकऱ्याशी संवाद साधूया। तर त्याला जाऊया आपण कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट येथे आणि तेथे शेतकरी आणि व्यापाऱ्याशी संवाद साधूया। त्यांचं काय म्हणणं आहे म्हणजे सोयाबीनचे येणारे रेट ना आताचे रेट काय आहे ते बघणार आहोत आपण। कृषी उत्पन्न बाजारमध्ये लिलावाची प्रक्रिया सुरू आहे, आपण बघू शकता। लिलावाची प्रक्रिया सुरू आहे, सोयाबीनचा लिलाव होत आहे। व्यापारी जे आहे लिलावात बोली लावत आहे। अनेक व्यापारी आहे किंवा दादा मला सांगा हे आता लिलावाची बोली झाली काय रेट गेला आहे सोयाबीन? 41-45 काय अपेक्षित होते हे सोयाबीन काय भाव हे आता सध्या आता हे भाव चालले आहे। तुम्ही कुठलं काम कुठलं म्हणजे खरेदी करतो काय अपेक्षित होतं रेट वाढलं काही सांगताना बाजाराचा काही सांगता येत नाही ना। मोठ्या प्रमाणात रेट पडले सोयाबीनचे हो, समोर येणार सोयाबीनचे काय रेट पाहिजे सांगता नाहीत सर का बरं नाही नाही का माहिती नाही आहे तो सांगता येत नाही ना। जैसे जैसे आवक का प्रेशर बढ़ेगा वैसे वैसे सोयाबीन के भाव और कम होंगे। गवर्नमेंट ने ड्यूटी फ्री करके रखी है, सोयाबीन के बाजार बढ़ते नहीं और 15 लाख टन बाहर से आयात की है सरकार ने। इंपोर्ट जो किया है काफी प्रमाण में जो हाँ काफी प्रमाण में है असर आया है। आगे में क्या रहेगा सोयाबीन का? आगे में तो क्या है जैसा अभी जैसे जैसे आवक बढ़ेंगी वैसे वैसे बाजार और टूटेंगे नीचे और टूटेंगे। हाँ आज हाईएस्ट रेट क्या जा रहा है? आज 43.5 रुपए बिका है, इसके नीचे रेट जाएगा 100%। 20 दिनों में सोयाबीन नई फसल आ जाएगी। हाँ उसके क्या रेट रहेगा? उसके तो आप समझ लो 3800-3500 क्योंकि उसमें मॉइस्चर के माल भी बहुत रहेंगे 4000 के अंदर। यानी अच्छे से अच्छा माल। आणखी काही व्यापारी क्या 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 अंदाजा रहेगा भैया? हम लोग तो क्या दलाल लोग है, हमारे को तो कुछ आप दलाल हो तो दलाल आपको तो बहुत सा जो है। हम लोग तो व्यापारियों के ऊपर डिपेंड रहते हैं। तो भी क्या दलाल है तो आपको तो पूरा गेंद आ जाता है मार्केट का। क्या क्या ये घटना है क्यों आ रहे हैं मार्केट में सोयाबीन के? बाजार की गवर्नमेंट की पॉलिसीज जो है वो उसके ऊपर है सब। गवर्नमेंट पॉलिसीज क्या करती है सोयाबीन वालों के लिए, जो अच्छे से अच्छा कर पाए वो करना चाहिए उन्होंने, जो नहीं कर पा रहे लाना चाहिए। क्योंकि किसानों के पास अलावा सोयाबीन के भी कोई ऑप्शन नहीं है दूसरा। अभी पर्टिकुलर अपने यहाँ के किसानों के लिए विदर्भ के किसानों के पास सिर्फ सोयाबीन एक ऑप्शन है बचा हुआ है। रेट तो काफी गिर गए हैं, बहुत ज्यादा गिरे हुए हैं। पिछले 2 साल से सभी व्यापारी तकलीफ में है, काश्तकार तकलीफ में। आने वाला जो सीजन है आने वाला सोयाबीन जैसे जैसे आवक बढ़ेगी रेट टूटेगी 100%। 3500 से 4000 रुपए की धारणा में चलते लोग, क्योंकि जिस हिसाब का सोयाबीन है हर साल घाटा खाने के बाद लोग कहाँ तक पोरेंगे। व्यापारियों ने भी बड़े प्रमाण में जो सोयाबीन सबको घाटा है आज के तारीख में, सबसे ज्यादा घाटा काश्तकार लोगों का है और काश्तकार निराश होकर आप देख रहे हैं मंडी में ये समय इतनी आवक नहीं रहती है, काश्तकार निराश होकर पूरा माल अपना बेच रहे हैं। व्यापारी को भी बहुत बड़ा घाटा, व्यापारी को तो घाटा है ही। व्यापारी के लिए गवर्नमेंट तो कुछ करती नहीं, उसका तो कोई विषय ही नहीं है। लेकिन कम से कम किसानों के लिए तो करो। किसानों के लिए हाँ, किसानों की एमएसपी पे भी माल लिए तो किसानों को कहीं ना कहीं आसार मिल जाएगा। अभी कहीं मिलने को तैयार ही नहीं है, कुछ मिलेगा ऐसा लगता आपको? अभी तक तो नहीं हुआ ऐसा कुछ। आपको लग रहा है ऐसा मिलेगा कुछ? मुश्किल लगता है सरकार के अभी तक के, क्योंकि अभी शिवराज सिंह चौहान ने अभी पिछले 3 दिन पहले महाराष्ट्र में एग्रोवन के इसमें बोले थे
अब देखो क्या होता है, अपन मेरे को लगता है कि मुश्किल है करके, मुश्किलें रहेंगी। हाँ मुश्किल ही रहेंगी। एकूणच आपण जे आहे व्यापारी आणि दलाल यांच्याशी याच्याशी संवाद साधला आहे, यांचं म्हणणं आहे का येणारे जे सोयाबीन आहे त्याचा रेट पाहिजे तसा राहणार नाही, 3500-4000 रेट राहील। आताही जे सोयाबीन विकल्या जात आहे किंवा खरेदी केल्या जात आहे त्याचा मोठ्या प्रमाणात रेट जे आहे शेतकऱ्यांना मिळत नाही आहे का? एकीकडे कृषीप्रधान देश हा मानला जातो, पण इथे कृषीप्रधान देशातल्या शेतकऱ्यांचा एक प्रकारे रेटच्या संदर्भात थट्टा होत आहे असं म्हणावं लागेल। इतर जिल्ह्यातून इतर राज्यातून आणि परिसरातले शेतकरी मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहे ज्यांनी आता सोयाबीन जे आहे विकला आहे। दादा सांगा कुठल्या गावचे आहे, काय नाव आहे? पिपरी। पिपरीचे आहे। काय नाव आहे? अनिल वसंतराव गावंडे। गावंडे, काय किती का आणलं होतं विकत? सोयाबीन किती आणलं होतं? 40 पुढे। काय रेट लागला? 41-45। का अपेक्षित होता रेट? म्हणजे किती किती भाव मिळाला पाहिजे आपल्याला? 5000 अपेक्षा होती, 4-5 पण निराशा झाली। पुष्कळ 100 रुपये पोट ठेवून होतं सोयाबीन, म्हणजे भाव मिळेल बा मिळेल बाय, अजून घरी 60 पोते आणायचे। रेट तर खूप पडले सोयाबीनचे, आता काय करणार? आता आणावंच लागेल ना, सामोर रेट पडलेत काय करणार? नवीन सोयाबीन नवीन निघाल्यावर, पण आपण अनेक व्यापाऱ्याशी आता संवाद साधला, दलालांशी संवाद साधला, त्यांचं म्हणणं आहे का 3800-4000 खपन, मग आपलं जुनं सोयाबीन कमी भाव पुन्हा जाईल ना नवीन निघाल्या। एक कृषी प्रधान देश आहे भारत, कृषी प्रधान देश म्हटलं जाते, कृषी प्रधान देशात शेतकऱ्यांना भाव नाही मिळत, काय म्हणणं? भाव मिळाला पाहिजे, आमची अपेक्षा आहे शेतकऱ्याचे भाव मिळाला, जो भाव पाहिजे होता तो मिळाला पाहिजे, तो मिळाला पाहिजे। रेट मोठ्या प्रमाणात पडले, खूप पडले। मला सांगा लोकसभेत जे आहे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी सरकारला फटका दिला आहे मताच्या स्वरूपात, या विधानसभेत काय होणार? मग या विधानसभेत फटका भेटू शकता, शेतकरी फटका देतील रेट नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात। मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण योजना शेतकऱ्याशी आणली आहे सरकारनं, त्या संदर्भात काय सांगणार? लाडकी बहीण आता तर महिलांना विचारावं लागेल तुम्हाला, काय फरक पडत आहे? काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे का लाडकी बहीण योजना आणली त्याच्यामुळे शेतीवर जे आहे काम करणारे बाया किंवा जे मजूर आहे ते भेटत नाही आहे, परिस्थिती आहे बरोबर आहे। आता त्यांना 1500 रुपये महिना दिला तर ते शेतीवर काही ना काही फरक पडणारच ना तुम्हाला? जर लाडकी बहीण योजना ज्या योजना न देता तुमच्या शेतकऱ्या शेतीच्या मालाला भाव दिला दिला पाहिजे होता, शेतीच्या मालाला भाव दिला पाहिजे, शेतीला शेतीच्या माला भाव मला भाव मिळाला पाहिजे मला। ही ह्या योजना ज्या आहे सरकारनं आता आणल्या आहे इलेक्शन पाहून आणल्या असं म्हणणं आहे का तुमचं? तसंही म्हटलं तरी चालते, म्हणजे येणारी निवडणूक जी आहे सरकारसाठी कठीण राहील शेतकरी म्हणून असं म्हणणं आहे का? एकूणच शेतकऱ्याची सभा साधला आहे, शेतकऱ्याचं म्हणणं आहे का येणारी निवडणूक जी आहे प्रत्येक जे आहे राजकीय जो पक्ष आहे त्यांना कठीण राहील। लोकसभेत जे आहे मोठ्या प्रमाणात जो आहे BJP फटका पडला होता तेव्हा सोयाबीनचे प्रचंड असे रेट पडले त्याच्यामुळं शेतकऱ्याचा पुन्हा फटका विधानसभेत पडण्याचे पडसाद जे आहे कृषी उत्पन्न बाजार समितीत दिसत आहे। सोयाबीनचे रेट मोठ्या प्रमाणात पडले आहे त्या संदर्भात काय बोला? तर सोयाबीन तर काही पेरा जोगतो नाही आणि शेती करण्याजोगते नाही, भावच नाही तर उपयोगच नाही जाता काही, आता जगणं म्हणजे जगणं करणं म्हणजे करणं आहे। तुम्ही सोयाबीन लावलं आहे? हो। किती एकर आहे? माझा आहे 3 एकरमध्ये। काय परिस्थिती नाही, रेट तर राहणार नाही? हां व्यापाऱ्याचं म्हणणं आहे का 3800 सोयाबीनचे रेट राहील, काही फायदा नाही ना साहेब पेरण्यामध्ये, पण आता दुसरं काम नाही म्हणून करणार आहे ना, तर शेतकऱ्यात काही दुर्दशा सर्व खराब झालेली आहे। कृषी प्रधान देश म्हणताय आपला? नाही नाही काही कृषी प्रधान नाही, ह्या फाशी लावाचा देश हो, या कोण म्हणे कृषी प्रधान देश हो, ह्या मरण्याचा देश हो या शेतकऱ्याला। शेतकऱ्याला भाव नाही मिळत नाही, हे मनासाठी आहे कृषी प्रधान देश आहे म्हणून, नाही तर ह्या काहीच शेती करण्याचं काही नाही, फक्त मनासाठी आहे, फक्त बाकी काही नाही, मन समाधान बस, उपाय नाही म्हणून करणं आहे शेवट, नाही तर काही फायदा नाही। मला सांगा देवेंद्र फडणवीसनी 2013 शेतकरी दिंडी काढली होती 6000 रुपये रेट देऊन, ते काही 6000 नाही ते शेतकरी थे 10 वर्षात 6000 रेट मिळेल 10 वर्षात मिळाले? नाही कापसाचे का सोयाबीन? नाही नाही काहीच नाही अनेक योजना सरकारनं सुरू केल्या, लाडकी बहीण योजना आता ते लाडकी बहिणींना येऊन ना दिल्ली त्याने 3000 बायले, पण आमचे पैसे कुठून काढून राहिले हेच काही समजत नाही ना, आमचे 6000 2 क्विंटल जर सोयाबीनवर जर गेले समजा पैसे तर 20 क्विंटल तुम्हाला रेट दिला तर लाडकी बहीण योजना बी भेटली नाही, रेट पाहिजे, रेट पाहिजे, आम्हाला त्या लाडक्या बहिणीची योजना नाही, आमचा प्रपंच आम्हीच भागू शकतो, आम्हाला काही लाडक्या बहिणीची योजना काही गरज नाही। शेतमालाला रेट जर भेटले तर आम्हाला कोणत्याच पैशाची गरज नाही, आम्ही स्वतःच्याच पायावर उभं राहून जगू शकतो, कुठल्याही पैशाची जरूरत नाही, रेट पाहिजे नाही नसून आमचा परपंच आम्ही भागू शकतो, पण सरकार देत नाही शेतमालाला नाही,
मला सांगा, लोकसभेत मोठ्या प्रमाणात जो आहे बीजेपीला शेतकऱ्यांनी फटका दिला मोठ्या प्रमाणात, हो या येणारी विधानसभा 2-3 महिन्यात येईल त्यावेळेस काय होणार? त्यावेळेस आता फटका देण्यास लागणं उपायच नाही चालून राहिला, कारण का हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं नाही आहे. शेतकऱ्याच्या हिताचं नाही, मोठं परिवर्तन घडवून तुम्ही कोणतीही लाडकी बदना लाडका भाऊ जरी का आला असेल तरी चालेल, पण शेतकरी हा एक महत्त्वाचा मेन पॉईंट आहे. शेतकरी महत्त्वाचा जो दुवा आहे त्यांना काही काहीच नाही. आणखी आपल्याबरोबर काका आहे, त्यांचे सवाल काका मला सांगा, काय म्हणणं आहे तुमचं? मी आज शेत जे बनवून राहिले, काय म्हणणं आहे? काय कुठल्या गावचे आहे तुम्ही? आम्ही कुणशे गावचे. कुणशे गाव? काय माल आणला होता? ते सोयाबीन आणलं. किती आणलं होतं? आता 62 कट्टे आणलं. 62 कट्टे आणलं. काय रेट आणला? काय लागला रेट? 41-42 लागला. का अपेक्षित होता? किती रेट भेटायला पाहिजे होता? अरे निघाल तर 52-53 होता, त्याच्यापेक्षा 1000 रुपये घाटा झाला ना माझा. हां, काही स्टॉक केलेलं होतं सोयाबीन? हो, अजून त्या काय माझं स्टॉक म्हणजे रेट मिळेल त्या आशेनं. हो, रेट नाही मिळेल, नाही भेटला, अक्षय आणस लागलं. मोठ्या प्रमाणात रेट पडले. हो, काय म्हणणं आहे आता तुमचं? रेट पडलं, येणारं सोयाबीन किती लावलं आता? आता या 16 एकरात आहे. 16 एकरात आहे. किती अपेक्षित होईल सोयाबीन नवीन? होईल 100 पोते. आता काही व्यापाऱ्याचं आहे, दलालाचं आहे, आपण म्हणणं घेतलं, त्यांचं म्हणणं आहे का 38 रुपये रेट राहील, खूप रेट पडणार होतो सोयाबीनचे. मग आता काय म्हणणार तुम्ही? घरी त्याचं का राहायचं करणार आहे का घरी खाणार आहो? विकास लागण ना तुम्हाला पुरवणार नाही शेत. कृषी जी बियाणं आहे किंवा खत आहे त्याचे प्रचंड रेट वाढले. 3,500 रुपये थैली त्याची 30 किलोची सोयाबीनची बियाण्याची. खातावरची GST काली 1,00,000 18,000 रुपये GST गव्हर्नमेंट घेऊन राहिलं, 6,000 आम्हाला देऊन राहिलं. 12,000 मध्ये सरकार फायद्यात आहे ना आमच्या, जे किसान योजना देऊन राहिलं गव्हर्नमेंट आम्हाला का नाही. 18,000 रुपये GST कापते आमचे 1,00,000 खातावर, सल्पेटवर. आणि 6,000 आम्हाला देऊन राहिलं, 12,000 तर सरकार फायद्यात आहे. कोण म्हणे शेतकरी हिताचं सरकार आहे? काका शेतकरी हिताचं सरकार आहे. हो, शेतकरी हिताचं सरकार आहे. नाही. मला सांगा, लोकसभेची जी निवडणूक झाली मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा जन आक्रोश जो झाला आणि मोठ्या प्रमाणात मताचा फटका BJP दिला, आता विधानसभेत काय होणार? आता ठोस होणार आहे, फटका बसणार, परिवर्तनाची लाट पुन्हा एकदा येईल. या किती लाडकी बहीण केली, त्या मथाऱ्याला काळी दिली, 3,000 रुपये देऊन राहिला, हे गाळ भोकात म्हणा त्याचे तोच म्हणाले. एकूण आणखी काही काका काही शेतकरी आहे बोलू आपण? दादा सांगा कुठल्या गावचे आहे? काय आणलं? सावरखेडा. काय नाव आहे तुमचं? प्रकाश गोपाळा गेडाम. गेडाम. काय आणलं होतं? काही आणलं की नव्हतं, काम होतं, आलो होतं काम होतं. काय शेतकरी म्हणून काय म्हणणार आपण? शेतकरी आहे, शेत सोयाबीनच्या रेटच्या संदर्भात काय सांगू? आता जे भाव आहे तो आपल्याला भेटून असणार राहिला. भाव नाही भेटत, भेटणार. काय रेट चालू आहे मार्केटला आता? 38-39 असं चालू. शेतीत काय लावलं आहे? सोयाबीन आहे 3 एकरात. 3 एकरात. 5 एकरात पराठी आहे. काय अपेक्षा काय असेल? किती सोयाबीन होणार? सोयाबीन होईल 20 पोते. काय व्यापाऱ्याचं आणि दलालाचं म्हणणं आहे का येणारं जे सीझन आहे कठीण राहील, रेट 38 रुपये राहील, काय म्हणणार? आपण आता त्याच्या उपायच नाही ना. आता कृषी प्रधान देश आहे हा. काही लाडकी बहीण मोठी योजना आणली? नाही नाही, लाडकी नाही ना, काही नाही, आमचा आम्हालाच भाव द्या हो. काही लाडकी बहीण नाही लागत ना, काही नाही लागत. 3,000 काही समक्षा भेटून नाही राहिली कास्तकाराची. ते चॉकलेट देऊन राहिले कास्तकाराला फक्त. चॉकलेट देत आहे. मला सांगा, लोकसभेत मोठ्या प्रमाणात शेतकरी जनाक्रोश मताच्या स्वरूपात दिसला, मोठ्या प्रमाणात फटका BJP दिला मताच्या स्वरूपात, या विधानसभेत काय होणार असं का चित्र? नाही नाही, त्याला यावर्षी फटका भेटणार, मोठं परिवर्तन होणार. हो हो, हिंगणघाट विधानसभेत. हो हो. एकूणच आणखी काही शेतकरी आहे, शेतकरी दादा आहे, हे दुसरे शेतकरी दादा आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. त्यांचं काय म्हणणं? काय म्हणणं आहे का दादा? काय म्हणणं आहे? शेतकरी बोलत आहे का मोठा फटका बसला आहे त्यांना? हो बरोबर आहे, त्यांचं मत बरोबर आहे. शेतकरी मोठा फटका या विधानसभेत देणार असं म्हणणार आहे? हो बरोबर आहे, मताच्या स्वरूपात. लाडकी बहीण लाडकी बहीण आम्हाला लाडकी बहीण नव्हती पाहिजे, आम्हाला भाव पाहिजे होता. लाडकी बहीण नव्हतं पाहिजे, भाव पाहिजे होता. अजून या 10 वर्षात जो दिवस होता तेव्हा लाडकी बहीण नव्हती यायची, आता झाली. आता झाली का? हे इलेक्शन आलं, लाडकी बहीण आली. काय चुट्या चक्कर म्हणजे काही वर्ष देत भरडला ना. हो, 10 वर्षात काहीच नाही केलं. तेव्हा बहीण नव्हती, मेली होती. तेव्हा मेली होती का बहीण यायची? आता बहीण आली. लोकसभा बोलली तर विधानसभा. हो, आता विधानसभेत बहीण आली लाडकी बहीण. मी सगळ्या भावालाच बहीण नाही मानत, हिसा घेते.
हिंगणघाटच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला मोठ्या प्रमाणात जे आहे सोयाबीनच्या रेटला फटका पडला आहे. येणारे रेट कसे राहील किंवा आजचे रेट काय मिळाले आपण शेतकऱ्यांशी संवाद साधूया त्याच्यामध्ये. दादा सांगा कुठून आले आपण? येरणवाडी. काय नाव आहे? विकास घोडे. काय आणलं होतात? गहू. गहू. सोयाबीनची काय परिस्थिती आहे? सोयाबीनची डाऊन परिस्थिती. डाऊन परिस्थिती. गहू का भाव लागला? गहू 2550. का पाहिजे होता? रेट 2700. 2700 पाहिजे होता. पाहिजे तसा रेट नाही मिळाला का? नाही. सोयाबीनची काय परिस्थिती आहे? सोयाबीनची परिस्थिती म्हणजे आज सोयाबीन निघायचेच आहे तर हे रेट आहे. सोयाबीन निघाल्यावर तर डाऊन होणारच. का कुठपर्यंत रेट राहील सोयाबीनची? सोयाबीनची राहील 3.5 पर्यंत. 3.5 पर्यंत. 3500 रुपयापर्यंत फक्त रेट राहणार. तुम्ही सोयाबीन किती लावला? सोयाबीन आहे माझं 6 एकर. मग हे सोयाबीन तर तुम्हाला कापाली नाही पूर्ण? नाही. मोठ्या प्रमाणात आहे बियाणे आहे किंवा जे आहे खत आहे मोठ्या प्रमाणात रेट वाढले त्या प्रमाणात सोयाबीन परवडत आहे. 3000 रुपये 3500 रुपये रेट येईल असं तुमचं म्हणणं आहे. परवडणार नाही. नाही परवडणार. मोठ्या मला सांगा लोकसभेत जे आहे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी जनआक्रोश दाखवला सरकारच्या विरोधात. मोठ्या प्रमाणात जे आहे मतदान नाही केलं किंवा सरकारला आपली जागा दाखवली. येणारी विधानसभा आहे विधानसभेत असंच जनआक्रोश होईल. जनआक्रोश दिसेल. सरकारने अनेक योजना काढल्या लाडकी बहीण योजना काढल्या का त्याचा फरक पडणार? शेतकऱ्यासाठी नाही. शेतकऱ्याला मालाला भाव पाहिजे. मालाला भाव पाहिजे. ह्या लाडकी बहीण योजना नको. शेतकऱ्याचं मेन पीक म्हणजे पीक आहे ना पिकालाच भाव पाहिजे ना. पिकाला भाव पाहिजे. हा भारत हा कृषी प्रधान देश आहे. हा त्या हिशोबाने शेतकऱ्याला मिळत पाहिजे. नाही नाही. कुठं आहे भारत कृषी प्रधान देश? आता शेतकऱ्याचे हाल पाहाल तू. हाल बेकार आहे. येणारी विधानसभा कशी पाहता? परिवर्तनाची पाहता? परिवर्तन. येणारी विधानसभा परिवर्तनाची. दादा मला सांगा आपण शेतकरी आहे काय म्हणणं आहे आपलं? आज काय काय कृषी माल आणला? कुठून आले आहे तुम्ही? कुठल्या गावच्या? गहू आणला येरणवाडी. येरणवाडी. काय काय गावाचा काय भाव? 2500 2550. तुम्हाला तुम्हाला काय तुमचा काय रेट लागला? 2550. काय अपेक्षित होता रे? आता जे काही भाव आहे 2600 पर्यंत भाव आहे. 2600 पर्यंत पाहिजे होता. आहे मार्केटचा भाव 2600. सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात रेट पडले. काय म्हणणं त्या संदर्भात? आता काय सांगावं आता त्यांच्यासाठी त्यांच्याच हातात आहे. आम्हाला कष्ट करावं लागते भाव ते ठरवते. सोयाबीनचे आता 42 पर्यंत भाव आहे. आता समोर 20 दिवसात मोठ्या प्रमाणात शेतकरी आता समोरचा भाव का निघते ते कोणाला समजते? आम्ही अनेक व्यापारी जो संवाद साधला त्यांचं म्हणणं 3500 ते 3800 रुपयांपर्यंत रेट राहील. नवीन का? नवीन. तुमचं काय म्हणणं आहे हे रेट भेटले तर? आता काय म्हणणार आहे? आता शेतकऱ्यांना काही पर्यायच नाही. पर्याय नाही. दुसरा देश आहे आपला. कोण म्हणते? कोण म्हणते कुठचा कृषी प्रधान देश आहे? का भेटून राहिले कास्तकऱ्यांना माल? आता पूर बुडाई देऊन राहिले अजून पैसे मिळालेच नाही. अजून नाही मिळाले. हां लाडकी बहिणीची जमा झालेली आहे. लाडकी बहीण योजना फायद्याची आहे? आता हे सरकारने कास्तकऱ्याने काहीच नाही. लाडकी बहीण इकडे जमा झाली आहे तर मजूर वर्ग पुन्हा थांबला आहे. अनेक शेतकऱ्यांची अडचण आली आहे त्यांना. शेतकऱ्याचं म्हणणं आहे का लाडकी बहीण योजनेमुळे जे आहे मजूर गाव येत नाही आहे. म्हणजे ते त्यांचे कागदपत्र तयार करण्यातच त्यांचा वेळ गेला आहे. इकडं शेतीत मजूर मिळत नाही आहे. मजुराचे रेट वाढले त्याच्यामुळे? मजुराचे रेट वाढले. जे आज 200 रुपयात मजूर भेटत ते आमच्या इथं आता 250 300 रुपयात चाललाय. आर्थिक भूर्दंड तुमच्यावर चालला? शेतकऱ्यावरच आहे ना. बाकीच्या नऊ कोणत्याच गोष्टीचा हे नाही ना भूर्दंड. मला सांगा लोकसभेत शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात जन आक्रोश दाखवला मताच्या स्वरूपात आणि बीजेपीला दणका दिला. आता येणारी विधानसभा काही महिन्यात येऊन टेपणार आहे. त्यावेळेस काय होणार? शेतकरी असा जन आक्रोश दाखवल? शेतकरी काहीच नाही करू शकत. मताच्या स्वरूपात मोठा जन आक्रोश दाखवला. बदल होणार आहे. बदल होणार आहे. बदल होणार याच्यात कारण शेतकरी नाराज आहे. बदल होणार आहे ना? बदल होणार आहे. शेतकरी नाराज आहे. शेतकऱ्यामुळे? शेतकऱ्यांना का दिला आहे? काहीच नाही दिला आहे शेतकऱ्यांमुळे. तेच या गोष्टी इकडे देण्यापेक्षा त्यांनी मालावर जर 1000 2000 रुपये जरी भाव वाढवला तरी कास्तकऱ्याला रेट पाहिजे होते. रेट पाहिजे. योजना नाही पाहिजे. ह्या योजना नाही पाहिजे. त्यांनी हा भाव वाढवायला पाहिजे. मला सांगा देवेंद्र फडणवीसनी शेतकरी दिंडी काढली होती 2013 ला. 6000 रुपये रेट शेतकऱ्यांना देऊ असं म्हटलं होतं जेव्हा त्यांची सरकार नव्हती. ते तसंच राहते. 6000 रेट मिळालं आपल्याला? नसल्यावर बोंबलते. असल्यावर मग लागेल उलट पुन्हा हे करते. ह्या काही वर्षात 6000 रुपये रेट मिळालं सोयाबीनला? नाही. कुठं म्हणून? आहेच नाही ना. आजपर्यंत मिळालंच नाही.
सरकार थट्टा करता शेतकऱ्याची थट्टा का चांगली चांगले याच्यात हे करून राहिले ते. मी विठ्ठल बोभाटे राळेगाव तहसीलमधून आलो यवतमाळ जिल्हा. काय कृषी माल आणला होता आज विकायला? आज चणा आणि तुरी आणि तीळ. काय काय रेट मिळाला? चण्याला 75 से 15 रुपये भाव मिळाला. तुरीला पद्धतशीर चांगला मिळाला. चांगला मिळाला हा व्यवस्थितशीर मिळाला. तुरीला? तुरीला चांगला 10,500 रुपये. तिळीला? तिळीला कमी मिळाला. तिळ्याला कमी मिळाला मार्केटच्या हिशोबाने. मला सांगा सोयाबीनच्या रेटमध्ये सोयाबीन लावला आपण? सोयाबीन लावला ना. किती एकरात आहे सोयाबीन? आता 10 एकरात आहे. 10 एकरात. किती अपेक्षित किती होणार उत्पन्न? का उत्पन्न यावर्षी होत नाही. उत्पन्न जास्त 3 क्विंटल 4 क्विंटलच्या वर आत नाही. सोयाबीनचे रेट मोठ्या प्रमाणात पडले आहे. पडले आता त्याला इलाज काय? मार्केटच पडलं आहे तर कास्तकार काय करणार त्याला? कृषी प्रधान देश आहे. हो ना, बरोबर आहे. सोयाबीनचे रेट वाढवायला पाहिजे साहेब. सोयाबीन परवडत नाही. बिलकुल 4 महिन्याचं पीक चाललेलं जाते. सोयाबीन कमीत कमी 6,000 रुपये क्विंटल पाहिजे. आणि काही व्यापाऱ्याशी बोललो, व्यापाऱ्याचं म्हणणं आहे का सोयाबीन देणार आहे 20-25 दिवसात सोयाबीन. हो, 3800 रुपये मोठा रेट राहील. काय हे तर पुरवडत नाही ना. मग 3800 रुपये रेट आहे सोयाबीनच्या एका पोत्याचा, तर मग बियाण्याचा रेट कसा काय? 30 किलोचा 3000 रुपये थैली आहे. आमचं तेच तेलाचा पिपा कसा का तुम्ही हिंगण घाटात 1500 रुपये खाता? खतम सांगा ना. अनेक व्यापारी जर कापसाचेही रेट याच तुलनेमध्ये आहे, तर मग 1470 जे मार्केटले DAP किंवा हे झालं होतं त्याचे कृषी मंत्र्यांनी रेट काऊन नाही कमी केले? का कारण आहे याले? याले कारण काय? तुमचे खताचे रेट वाढते ना उत्पन्नाचे रेट कमी होते. कृषी प्रधान देश आहे आपला. हा, तर मग 70% जनता जर शेतकरी आहे तर मग करता का? 2013 मध्ये शेतकरी संवाद यात्रा काढली होती. 6,000 सोयाबीनला रेट देऊ मग सांगू. हा, तर मग 6,000 रेट गेला कुठं? भेटले काय 10 वर्षात सर? मग नाही भेटलं. 6,000 नाही भेटलं. 5,000 आतच आहे सोयाबीन. 5,000 लोकसभेत मोठा जनाक्रोश दिसला शेतकऱ्यांचा BJP च्या विरोधात. राहणार सांगतो कसा करता आता या विधानसभेच्या वेळेस? आता काही महिन्यात विधानसभाची निवडणूक लागल. बरोबर. काय जनाक्रोश दाखवणार शेतकरी? परिवर्तन घडवणार? आता काय लोकांचं सांगतात ते दाखवू शकते असं काहीच नाही. जनमत आहे. शेवट जनमत आहे. पलटी झालं होतं प्रमाणात झालंच ना. यवतमाळ जिल्ह्यातही शिटा हे आहे. चंद्रपूर जिल्ह्यातही धानोरकर आले. हा, यवतमाळमध्ये आले. तुमच्या वर्धेमध्ये तुतारी आली. याचं कारण काय? 10 वर्ष सत्ता भोगलेल्या पक्षाच्या शिटा न आले कारण काय? काहीतरी चुकते. काहीतरी चुकते. तुम्ही आम्हाला डावळून राहिले. कष्ट करणाऱ्याला डावळून राहील. म्हणजे यावेळेस मी विधानसभेत हा बऱ्याचसे पुन्हा सीटा पडन असंच जर राहील. तुमच्या 3,000 ची आवश्यकता नाही, मालाले भावाची आवश्यकता आहे. मालाले भाव पाहिजे. हा, ते म्हणणं आहे माझं. तुमचं काय म्हणणं? मालाले भाव पाहिजे विशेष नाही. कोणी देत नाही. मालाले भाव पाहिजे. लोकसभेत परिवर्तन, विधानसभेत परिवर्तन घडणार? परिवर्तन घडलंच पाहिजे. परिवर्तन घडणार. सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात भाव पडले. काय म्हणणं आहे? भाव पाहिजे ना सोयाबीनले. काही स्पोर्ट नाही. व्यापाऱ्याशी काही बोलणं केलं, त्यांचं म्हणणं आहे का 3800 रुपये नवी 3800-3900 रुपये नवीन सोयाबीनचे रेट राहील. मग सौंगाचे कसे कारणारवाल्याचे कष्टकऱ्याला भेटेल का? कशी करायची? लाव लागू शेती त्यांना सांगा. सोयाबीन पेरण्याच्या ट्रॅक्टरपासून तर याच्यापर्यंत हिशोब काढा पूर्ण शेतीचा आणि मग रेट ठरवा म्हणा. अति पावसामुळे तर खूपच नुकसान होऊन राहिलं. कारण का म्हणजे माल काढू देते का अशी परिस्थिती आहे. याचे पडसाद नाही का साहेब? नक्की या विधान परिषदेच्या नक्की पडसाद उमटणार मोठ्या प्रमाणात. बिलकुल. जर यांनी जर सोयाबीन निघल्या बरोबर 6,000 रुपये रेट नाही टाकला सोयाबीनले, तर याचे पडसाद 8 नोव्हेंबर मध्ये पाहून घ्यायचे तुम्ही. बिलकुल. तुमचं काय म्हणणं आहे? पडसाद उमटणार निवडणुका? हो, पडू शकते. निवडणुकात परिवर्तन घडवणार शेतकरी? हो. म्हणजे लोकसभेत जशाप्रमाणे परिवर्तन झालं तसं? हो, तसं बिलकुल. बिलकुल. 50% तरी झटका त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. 50% झटका बसत. नोकऱ्यावर लोक आहे किती? किती लोक आहे नोकरी करत? 30% लोक. आम्हाला नोकरी नाही लागलीच मग काय करायचं? चहा ही का हिंगणघाटात येऊ? त्यामुळे मोठ्या शेतकरी आत्महत्या वाढेल. हां, शेतकऱ्याची आत्महत्या वाढेल. कुटुंब पोषण होणार नाही. मुलापाल्याचा शिक्षणाचा खर्च. मग शिक्षण झालं माग कास्ट सर्टिफिकेट काढा, व्हॅलिडिटी काढा, हे काढा. शेतकऱ्याचा बाल्य आहे, त्यांना फुकट शिक्षण सरकारने द्यायला पाहिजे. फुकट शिक्षण पण साहेब कागदापडताना खर्च लागते ना. हिंगणघाटात रूम करून ठेवतो म्हणलं तर खर्च लागते ना.
शेतकऱ्यांना आरोग्य म्हणा शिक्षण मोठ्या प्रमाणात मिळत आहे. 5 लाखाचा विमा जाहीर केला आणि सेवाग्रामच्या दवाखान्यातून पेशंट वापस आणलं. 5 लाख 2 लाख सरल्याबरोबर शेती विका लागली 3 एकर. मग दुरुस्त करता तर कायमस्वरूपी दुरुस्त करा ना. म्हणजे कायमस्वरूपी शेतकऱ्याला दुरुस्त करत नाही आहे. हा लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात काय म्हणा? कोणाला पैसे देणं हे सरकारचं काम आहे. मी पैसे काहून देता असं नाही म्हणत. तुम्ही अनुदान 3000 रुपये बायाले बरोबर द्या, पण आम्ही जे 12 महिने शेती करतो आमच्या मालाला भाव द्या ना. मालाला भाव पाहिजे योजना नको तुम्हाला. मग एकूणच आपण शेतकऱ्याशी संवाद साधला, शेतकऱ्याचा जनाक्रोश मोठा दिसत आहे. लोकसभेत जसा BJP विरोधात जनाक्रोश दिसला, तसाच जनाक्रोश जो आहे विधानसभेत सुद्धा दिसल असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या एकच शेतकऱ्याचं म्हणणं आहे. NBC News के लिए हिंगनघाट से रवि येनुरकर की रिपोर्ट.